नमस्कार, मी डॉक्टर चारुता कोपरकर। आज आपण नेहमीपेक्षा जरा वेगळा असा हेल्दी नाश्त्याचा प्रकार बघणार आहोत। हे हेल्दी बॅटर आपण बनवून ठेवलं की आपला ॲटलिस्ट 4 दिवसांचा नाश्त्याचा प्रश्न सुटतो। म्हणूनच वर्किंग वुमन आणि बिझी असणाऱ्या बायकांनी हे जरूर ट्राय करा। थोडीशी पूर्वतयारी केली की एकदम हेल्दी ब्रेकफास्ट 10 मिनिटात तयार होतो। तुम्हाला फॉक्सटेल मिलेट किंवा राळं हे धान्य तर माहीतच असेल, तर मिलेट अतिशय हेल्दी असतात। या मिलेट्सचा आपल्या आहारामध्ये जरूर समावेश करावा। मिलेट्सचे आपल्या आरोग्यासाठी असणारे फायदे, मिलेट्सचे वेगळे प्रकार याची माहिती मी माझ्या चॅनलवर दिली आहे। त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ती चेक करायला विसरू नका। राळ्यामध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम, फायबर्स आणि अँटीऑक्सिडंट्स आहेत। तसंच जे विटॅमिन डी आपल्याला उन्हातून मिळतं, तेच विटॅमिन डी राळ्यामध्ये नॅचरली प्रेझेंट असतं। राळं एकतर ग्लुटेन फ्री आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे याचा ग्लायकेमिक इंडेक्स अतिशय लो आहे। म्हणूनच ज्यांना ग्लुटेनची ॲलर्जी आहे, तसंच डायबेटिक पेशंट आणि ज्यांना वेट लॉस करायचा आहे, या लोकांनी तर आपल्या आहारामध्ये राळ्याच्या पदार्थांचा जरूरच समावेश करायला पाहिजे। राळं किंवा कुठलेही मिलेट्स जर तुम्ही जेवणात वापरणार असाल तर ते ॲटलिस्ट 4 ते 5 तास तरी भिजवून ठेवायला पाहिजे आणि नंतरच त्याचा वापर करायला पाहिजे। तसंच आज आपण जे बॅटर बनवणार आहोत ते नॅचरली आंबवून बनवणार आहोत, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात विटॅमिन B12 सुद्धा आपल्याला मिळेल। आणि आपण ह्याचे डोसे कास्ट आयर्नवरती करणार आहोत, म्हणून आयर्नचं आपल्या शरीरामध्ये छान ॲब्सॉर्प्शन होतं। आता राळ्याचे हेल्थ बेनिफिट्स तर तुम्हाला कळलेच आहेत ना, तर आपण लगेचच हे बॅटर बनवूया। आणि हे बनवलेलं बॅटर वापरून आपण डोसा, इडली, उत्तप्पा, उपमा असे 4 प्रकारचे पदार्थ बनवू शकतो। तर आपण लगेचच बॅटर कसं बनवायचं ते बघूया। 2 कप फॉक्सटेल मिलेट्स घ्यायचे, ज्याला आपण राळं किंवा कांगराळं असं म्हणतो। याच्यामध्ये अर्धा कप उडदाची डाळ घालायची आहे, पाव कप लाल पोहे घालायचेत, हे ऑर्गॅनिक रेड पोहा आहे, आणि 1 छोटा चमचा मेथीचे दाणे घालायचेत। आता हे सगळं आपल्याला पाण्याने व्यवस्थित 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे। याच्यामध्ये हे बुडेल एवढं पाणी घालायचंय। आणि याला ॲटलिस्ट 6 तास तरी आपल्याला मिनिमम भिजवायचंय। उद्या सकाळी जर तुम्हाला नाश्ता करायचा असेल तर आदल्या दिवशी 2 ते 3च्या बेताला हे भिजवून ठेवायचंय, म्हणजे 5 ते 6 तास चांगलं भिजेल। मग रात्री आपण हे वाटून घेणार आहोत आणि ओव्हरनाईट याला फर्मेंट करायला ठेवणार आहोत, म्हणजे दुसऱ्या दिवशी आपल्याला ह्याचा ब्रेकफास्ट साठी पदार्थ बनवता येतो। आता हे मी दुपारी भिजवलंय, आता रात्रीचे 9 वाजले, साधारण 2 वाजता मी हे भिजवलंय। तर आता हे छान भिजलंय, याला आपण मिक्सर मध्ये बारीक वाटून घ्यायचंय। आता असं आपल्याला हे बारीक वाटून घ्यायचंय आणि कन्सिस्टन्सी आपल्याला याची अशीच ठेवायची। हे बॅटर आपल्याला एका बऱ्यापैकी मोठ्या पातेल्यात काढायचंय, कारण ते फर्मेंट झाल्यावरती त्याची क्वांटिटी वाढते, मग ते भांड्यातनं बाहेर पडू नये म्हणून जरा मोठंच भांडं घ्यायचंय आपल्याला। आणि वाटताना ह्याच्यामध्ये अगदी पाव कप पाणी घातलंय मी। आता ह्याच्यामध्ये आपण 2 चमचे मीठ घालूया। याला आपण छान मिक्स करून घेऊ। त्याच्यावर आपण एक हलकसं झाकण ठेवूया आणि याला ओव्हरनाईट आपल्याला आता फर्मेंट करायचंय। उद्या मी याचा ब्रेकफास्ट साठी एक प्रकार बनवणार आहे, तर आपण आज रात्री हे फर्मेंट करायला ठेवलंय। आणि सध्या थंडीचे दिवस आहेत, तर मी याला फर्मेंटेशन साठी मायक्रोच्या आत ठेवणार आहे। मायक्रोवेव्ह बंद असेल, पण आतमध्ये जी गरमी असते
तेवढ्या गरमीमध्ये ते छान फर्मेंट होतं. बाहेर हे फर्मेंट व्हायला थोडासा वेळ लागतो, म्हणून थंडीच्या दिवसामध्ये ह्याला मायक्रोवेव्हमध्ये आपण किंवा जिथे गरम असेल त्या ठिकाणी आपण याला फर्मेंट करायला ठेवूया. सगळ्यात आधी आपण झटपट हिरवी चटणी बनवून घेऊया. तर ह्याच्यासाठी मी 3-4 हिरव्या मिरच्या, 2 मोठे टेबलस्पून कच्चे शेंगदाणे, 2 आल्याचे तुकडे, 7-8 लसणीच्या पाकळ्या, भरपूर सारी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालूया. आणि याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया आपण, म्हणजे चटणी छान वाटली जाईल. चटणी वाटून झाली की आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया. याच्यामध्ये आपण अगदी अर्धा चमचा लिंबू घालूया आणि लिंबाची ऍसिडिटी बॅलन्स करायसाठी आणि तिखटाची चव एन्हान्स करण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये 2 चिमूट साखर घालूया. हे मिक्स करून घ्यायचंय छान. आणि या चटणीवर आपण मस्त चरचरीत अशी मोहरी, जिरे आणि हिंगाची फोडणी घालणार आहोत. चला, आता आपली झटपट होणारी हिरवी चटणी तयार झाली आहे. आता हे पीठ आपण ओव्हरनाईट आंबवलंय. तर हे छान आंबलंय, तुम्हाला जर दिसत असेल तर. तर हे पीठ असं मस्त आंबलंय आपलं. आता मस्त एअर बबल्स तयार झालेले आहेत त्याच्यामध्ये. आता या पिठापासून आज आपण डोसा बनवणार आहोत. चला मग आपण आता डोसा बनवूया. आज मी डोस्यासाठी बिडाचा तवा वापरणार आहे. हा सीझन कसा करायचा त्याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये मी दिली आहे. याच्यावर आपण थोडंसं साजूक तूप घालूया आणि हे साजूक तूप आपण असं कांद्याने पसरवून घेऊया. सगळीकडे छान पसरवून घ्यायचंय. याच्यावर एक डाव भरून डोस्याचं पीठ घालायचंय आणि ते असं छान पसरवून घ्यायचंय आपल्याला. याच्यावर वरून थोडंसं तूप घालायचंय आणि हा डोसा व्हायला साधारण 2 ते 3 मिनिटं लागतील. तर मी गॅस मीडियमवर आहे. आता हा सगळीकडनं डोसा आपोआप निघायला लागतो. कुणाकुणाला डोसा फ्लिप करायला आवडत नाही, तर आता आपण याला असं छान फोल्ड करूया. बघितलं का कसा मस्त कुरकुरीत डोसा तयार झालाय. आता हा डोसा मी एका प्लेटमध्ये काढून ठेवते. अशाच पद्धतीने आपण दुसरा डोसा पण करून घेऊया. तूप घालायचं, कांद्याने तूप छान पसरवून घ्यायचं व्यवस्थित. एक डाव भरून डोसा घालायचा आणि त्याला छान पसरवून घ्यायचं. परत थोडंसं तूप घालायचं. मी तूप वापरते कारण तुपामध्ये हेल्दी फॅट्स असतात आणि फॅट सॉल्युबल विटॅमिन्स ॲब्सॉर्ब करायला मदत होते. बघितलं डोसा किती इझिली होतो. कोणाकोणाला डोसा फ्लिप केलेला आवडत नाही म्हणून मी आधीचा फ्लिप नाही केला, पण हा डोसा आपण फ्लिप पण करून बघूया.
फ्लिप केल्यावर आपल्याला अगदी 1 ते 2 मिनिटच फक्त हा डोसा भाजायचा आहे। आता परत याला फ्लिप करते मी, याला आपण फोल्ड करूया। बघितलं, मस्त कुरकुरीत डोसा तयार आहे। चला, मस्त डोसे तयार आहेत, चटणी पण तयार आहे। चटणी वाढून घेऊया, आवडत असेल तर थोडंसं आवळ्याचं लोणचंही वाढून घेऊया। बघितलं, पटापटा आपला मस्त ब्रेकफास्ट तयार आहे। पुढच्या भागात आपण इडली कशी बनवायची ते बघणार आहोत। मुलं मस्त आवडीने खातील, तर जरूर करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कळवा।